नमस्कार, विद्या रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला मकर संक्रांती निमित्त तिळाची वडी बनवून दाखवणार आहे। पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझी नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील। आता मी इथे एक पॅन घेतले आहे, पॅन अगोदरच आपण तापायला ठेवलेले आहे। त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी तीळ। मध्यम आकाराच्या वाटीने आपण हे तीळ मोजून घेतलेले आहेत। आता हे तीळ 2 ते 3 मिनिटांमध्ये लवकरात लवकर भाजतात। तर गॅसची आच आपल्याला या ठिकाणी मध्यम ठेवायची आहे। तर 2 ते 3 मिनिटं सतत याला असं परतून घ्यायचे आपल्याला। तीळ भाजायला सुरुवात केल्यापासून 2 ते 3 मिनिटांनंतर तिळाचा हलकासा रंग बदलतो आणि त्यांचा आकारही फुलल्यासारखा होतो। त्याचबरोबर तडतड असा आवाजही यायला सुरुवात होते। त्याचवेळी समजावं की आपले तीळ आता भाजलेले आहे। आता आपण गॅस बंद करू आणि हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊ। आता त्याच पॅनमध्ये 1 वाटी तिळासाठी आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे। आता या साखरेमध्ये आपल्याला थोडं सुद्धा पाणी घालायचं नाहीये। तर मंद आचेवरती ही साखर अशीच हळूवारपणे वितळून घ्यायची। तर बघा 4 ते 5 मिनिटाच्या नंतर आपली पूर्ण साखर ही वितळलेली आहे आणि साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे। तर इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला अगदी फटाफट करायची आहे। आता 1 वाटी तिळासाठी आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे। तर याच्यामध्ये हे भाजलेले तीळ टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचे। गॅस आता बंद करायचा आहे। आता हे व्यवस्थित मिश्रण आपण पोळपाटावरती काढून आता सर्व मिश्रण मी पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे। पोळपाटाला आपण अगोदरच तूप लावलेलं होतं। तर आता अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचे आपल्याला। आता हे सर्व मिश्रण पोळपाटावरती लाटण्याच्या सहाय्याने आपण पसरवून घेऊया। जास्त जाड किंवा जास्त पातळ आपल्याला ही वडी बनवायची नाहीये, मध्यम आकाराची बनवायची। आता लगेचच आपल्याला चाकूच्या सहाय्याने याचे काप तयार करून घ्यायचे, कारण वडी एकदा सेट झाल्याच्या नंतर ही कट व्हायला अवघड जाते। तर अशीच मध्यम आकाराची वडी तुम्ही लाटून घ्या। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या याच्या पाडू शकता। तर आता थंड झाल्याच्या नंतर आता आपण ह्या वड्या काढून घेऊया। तर बघा आता आपलं हे वडीचं मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे। आता आपण हे काढू आणि याच्या ज्या आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत त्या सेपरेट करून घेऊ। तर अशा पद्धतीने हलकसं चाकूच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण मोकळं करून घ्यायचं आहे। तर हे बघा खूप मस्त। आता आपण याच्या वड्या सेपरेट करून घेऊया। तर बघा मिश्रण थंड झाल्याच्या नंतर आपल्या वड्या खूप छान अशा निघतात। तर मी आता या सर्व वड्या सेपरेट करून घेत आहे। बघा खूप छान खमंग अगदी खुसखुशीत अशी आपली तिळाची वडी, झटपट तयार होणारी तिळाची वडी रेडी आहे। अशा पद्धतीने सगळ्या वड्या ह्या सेपरेट करून घ्या। तर तयार आहे आपली खमंग खुसखुशीत अशी तिळाची वडी।